नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आता पळया आयचे मुख्य खबरो. काणकोण श्री स्थळ श्री मल्लिकार्जुन देवळात रथसप्तमी रथोत्सव. बदली जाल्ल्या जिल्हाधिकारी दिलो आनंदान निरोप. काल उत्तर कन्नड जिल्ह्यात अकस्मात पावसाची हजेरी. कुमटा श्री लक्ष्मीनारायण देवाचो रथोत्सव उत्साहात साजरो. हसनोटी नागेकर कुटुंबियाला घरवय देवाचो उत्सव. समुद्रात गेल्ली मच्छीमारी बोट बुडली. आतपळ्या सविस्तर खबरो. श्रीस्थळ हिंगा श्री मल्लिकार्जुन देवळात रथसप्तमी जत्रोत्सव. श्रीस्थळ हिंगा श्री मल्लिकार्जुन देवळात बुधवार तारीख 17च्यान रथसप्तमी जत्रोत्सवाक सुरुवात जाली आसा. त्यानिमित्ती मंदिरात सकाळी धार्मिक विधी आणि रात्री 8 वाजता श्रीची रथांतल्यान मिरवणूक काढली. गुरुवार 18 तारखेक सकाळी श्रीस अभिषेक आणि धार्मिक विधी जाली आणि रात्री 8 वाजता विजय रथांतल्यान श्रीची मिरवणूक काढली. शुक्रवार सकाळी धार्मिक विधी झाली. रात्री 8 वाजता खांद्यावेल्या रथांतल्यान श्रीची मिरवणूक काढली. शनिवार सकाळी धार्मिक विधी, रात्री श्रीची लालकीतून मिरवणूक काढली. आयतवार सकाळी 21 फेब्रुवारीक सकाळी श्रीस अभिषेक, लघुरुद्र, रथारोहण, काणूक पूजा जातली. रात्री 11 वाजता नाटक जातले. त्याच्यानंतर पहाटे 3:30 वाजता श्रीची महारथांतल्यान मिरवणूक काढतली. बदली जाल्ल्या जिल्हाधिकाऱ्याक जिल्हा कार्यकारी मंडळान निरोप दिलो. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यात गेल्या 2 वर्सांच्यान जिल्हाधिकारी म्हणून रुजू जाल्ले आता बिझनेस आणि ट्रेनिंग खात्याचे अधिकारी म्हणून बदली जाल्ले के हरीश कुमार हेमका जिल्हा कार्यकारी मंडळा वतीन जिल्हाधिकारी कचेरीच्या आवारात सन्मान करून आनंदान निरोप दिलो. सन्मान स्वीकारण आपले मनोगत व्यक्त करताना ते म्हणले की बदली ही जीवनाचा एक भाग. मनात ना जाल तरी ते स्वीकार करचेच पडता. अधिकारात असताना वेगवेगळे संदर्भ आणि समस्या खूप उरतात. तेजेर विचारान निर्णय घेवचे पडता. नूतन जिल्हाधिकारी मुल्लय मुहिलन हेमी उलोवन आपण उत्तर कन्नड जिल्ह्याची सर्वतोमुख प्रगती करचो प्रयत्न करतलो असे आश्वासन दिले. द वर्ल्ड पेट्स फॅशन आयोजित पेटाल आणि मांजराळ प्रदर्शन 21 फेब्रुवारी आयतवारा 9:30 वाजता जागो मालादेवी मैदान कारवार. बक्षीस 75,000 पर्यंत आणि इतर बहुमान. प्रवेश फी प्रत्येक 250 रुपये. संपर्क विश्वजित अणवेकर 8073234081. श्रेयश अणवेकर 6360508259. काल उत्तर कन्नड जिल्ह्यात अचानक पावसाची हजेरी. उत्तर कन्नड जिल्ह्यात काल धंपारा अचानक कारवार आणि जिल्ह्याच्या इतर तालुक्यात पावसान हजेरी लायली. एकदमच वातावरणात बदल जाऊन धडधडमान पावसाक सुरुवात झाली. पावसा पयली दोन मुड्याचो वार सुटिलो आणि त्या वाराबरा धूळ बी आशिल्ली. तशकन गाडी मारता लोकांक खूप त्रास जालो आणि बारीक सारीक अपघात बीन रस्त्यार घडले. ह्या अचानक पडील पावसान सामान्य लोकां बरा शेतकरी लोकांक बी त्रास जालो. काल सगळीकडे थंड असे वातावरण आशिल्ले. कुमटा श्री लक्ष्मीनारायण देवाचो रथोत्सव साजरो. कुमटा तालुक्यात श्री लक्ष्मीनारायण देवालो रथोत्सव हजारो भक्तांच्या उपस्थितीत संपन्न झालो. पैस पैस गावच्यान येयले भक्त उगे गोविंद उगे या घोषवाक्यात श्रीचो रथ ओडले. श्री व्यंकटरमण देवाली उत्सव मूर्ती बसयलो रथ फुलान सजयलो. जमील भक्तान भक्तिभावान श्रीच्या रथाक केळी मारून आपले मनातली मागणी मागून घेतली आणि अन्न संतर्पणाचो लाभ भक्तान घेतलो.
द वर्ल्ड पेट्स फॅशन आयोजित पेटाल आणि मांजरा प्रदर्शन 21 फेब्रुवारी आयतवारा 9:30 वाजता जागो मालादेवी मैदान कारवार. बक्षीस 75,000 पर्यंत आणि इतर बहुमान. प्रवेश फी प्रत्येक 250 रुपये. संपर्क विश्वजित अणवेकर 8073234081 श्रेयस अणवेकर 6360508259. अस्नोटी नागेकर कुटुंबियाला घरवै देवाचा उत्सव कारवार. अस्नोटी गावच्या कोळगे हिंगा नागेकर कुटुंबियाला घरवै देवाली देवा परब आयतवारा 21 फेब्रुवारी दिसा असून त्या उत्सवानिमित्तान सकाळी 10 ते रात्री 8:30 पर्यंत धार्मिक विधी जातले. 8:30 वाजताना श्री महाबळू दिया नागेकर हेमगेर सौजन्यान महाप्रसाद जातलो. रात्री 10 वाजताना श्री विष्णू कोळगेकर हेम बरयले उजवाड या कोंकणी नाटकाचो प्रयोग जातलो. उत्सवाच्या सगळ्या कार्यक्रमात सगळ्या हजर रावन श्रीच्या कृपाप्रसादाचो लाभ घेवचो अशें नागेकर कुटुंबीय घरवै कमिटीन कळयला. समुद्रात नुस्ती मारू गेली बोट बुडली. गोकर्ण. काल समुद्रात नुस्ती मारू गेली दुर्गा भैरवी ही बोट एकाएक समुद्रात मधी बुडली. तरी त्या बोटीत आशिल्ल्या 14 नुस्तेमारीक लोकांक वाचयले. या अपघातात सुमार 25 लाखांचे नुकसान झाले. ही बोट कुमटा तालुक्यातल्या मिरजान हांगच्या व्यंकटरमण अंबीग हेमगेर मालकीची जावन आसा. बोट बुडू लागला अशें कळटरी तेमी लागीत आशिल्ल्या सर्वलक्ष्मी ह्या बोटीक वायरलेसाचेर संपर्क केलो. तेन्नाच त्या बोटींतल्या लोकांक ह्या बोटींतल्या लोकांक वाचयले. द वर्ल्ड पेट्स फॅशन आयोजित पेटाल आणि मांजरा प्रदर्शन 21 फेब्रुवारी आयतवारा 9:30 वाजता जागो मालादेवी मैदान कारवार. बक्षीस 75,000 पर्यंत आणि इतर बहुमान. प्रवेश फी प्रत्येक 250 रुपये. संपर्क विश्वजित अणवेकर 8073234081 श्रेयस अणवेकर 6360508259. इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.